आज फातोर्डा काँग्रेसला खिंडार पाडल्याचा दावा भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. फातोर्डामध्ये पियदाद नोरोन्हा आणि त्यांचे काही सहकारी जे काँग्रेसमध्ये काही महत्त्वाची पदं त्यांनी भूषवलेली आहेत, ती आज मंडळी भाजपामध्ये आलेली आहेत. आणि गंमत अशी की त्यांना काय महत्त्व भाजपनं दिले माहीत नाही, पण इतके दिवस ही जी काही पियदाद नोरोन्हा आणि त्यांची जी काही मंडळी होती ना, ती वेगवेगळ्या पक्षामधून इलेक्शनच्या काळात अळमी जशी उगवतात तशी उगवायची आणि त्यानंतर त्यांचं एकमेव धोरण असायचं की भाजपला कसं तरी पाठिंबा द्यायचा किंवा भाजपला राजकीयदृष्ट्या या निवडणुकीमध्ये फायदा करून देणं हा अजूनपर्यंत त्यांचा उद्देश असायचा. आता त्या लोकांना डायरेक्ट भाजपामध्ये घेण्यात आलेलं आहे. आता हे विकतचं लोढणं भाजपला गळ्यात घालून का घ्यावं असं वाटलं किंवा स्थानिक जे काही त्यांचे नेते आहेत त्यांना आपण काहीतरी कर्तृत्व गाजवलं असंच ते दाखवायचं आहे का माहीत नाही. परंतु यामुळे एक चुकीचा वाईट संदेश गेलेला आहे. तो वाईट संदेश केवळ भाजपनं दिला असं नाही आहे. आता निवडणुकीला 6 महिने राहील, त्यामुळे काँग्रेस मिळेल त्याला आतमध्ये घ्यायला उत्सुक आहे. परवा मिकी पाशेकोला काँग्रेसनं आपल्या पक्षात दाखल करून घेतलं. आता मिकी पाशेकोचं मागच्या 10 वर्षातील गोव्यातील राजकारणातील कर्तृत्व काय असं जर प्रश्न कोणी विचारला तर हाताला काही लागणार नाही. वरून मिकी पाशेको यांचं जे काही राजकीय चारित्र्य आहे ते अत्यंत संशयास्पदच आहे. अशाही परिस्थितीत काँग्रेसमध्ये घ्यावे असं वाटतं. आणि भाजप तर अशा अनेक लोकांना आता पक्षात घेत सुटलेला आहे. म्हणजे एकेकाळी भाजप दाखवायचा की तो इतरांपेक्षा वेगळा पक्ष आहे आणि काँग्रेस तर गिरीश चोडणकर यांच्या नेतृत्वाखाली जे काही त्यांचं या पक्षाचं जे काही कार्य राहिलेलं ते दाखवत होते. आम्ही आता तरुणांचा पक्ष बनलेलो आहे, म्हातारे आम्हाला नको आहेत आणि आम्ही पुढच्या निवडणुकीमध्ये अनेक नवे चेहरे जे फुटणार नाहीत त्यांना तिकीट देणार आहोत. या दोघांचं जर कर्तृत्व पाहिलं ना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तर दोघेही इतरांपासून वेगळे आहेत असं वाटत नाही. मला दुर्दैव वाटतं ते एकूण गोव्याच्या राजकीय क्षेत्राचं. इतके सगळे पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष अनेक आहेत, हे महत्त्वाचे राष्ट्रीय पक्ष आहेत. या सगळ्यांनी वेगळं काय घडणार आहे आणि गोव्यासाठी आम्ही वेगळं काय देऊ इच्छितो हे काही सांगितलेलं नाही. निवडणुकीला या आता 6 महिने असताना फुटबॉलमध्ये दर सीझनच्या आधी खेळाडू जे फुटून इथं तिथं ते जात असतात ना, तशा प्रकारे जे काही अवघे काही नेते आहेत ज्यांनी राजकारणामध्ये काही नवीन घडवलेलं नाही आहे, कर्तृत्व काही वेगळं दाखवलं नाही आणि गोव्यासाठी काहीतरी त्यांच्याकडे वेगळा कार्यक्रम आहे असंही दिसलेलं नाही. असे लोक इथून तिथून जाताना दिसत आहेत आणि दोघांचीही नजर केवळ निवडणुकीवर आहे आणि ऐन केन प्रकारे निवडणुका जिंकणं आणि गोव्यात आपण गोव्यावरती स्वार होणं म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही राज्याच्या हिताचा विचार दिसत नाही आहे. आणि मला चिंता आहे तीच आहे की आपण जे काही निवडणुका म्हणतो ना ती निवडणुका लोकशाहीमध्ये केवळ हे सरकार जाऊन ते सरकार येणं असं नव्हतंच. त्याच्यामध्ये एक विचार असा होता की राज्याला तुम्ही नवी काय दिशा देऊ पाहतायत. प्रत्येकाचा एक जाहीरनामा म्हणून असतो. त्या जाहीरनाम्यामध्ये एक नवा कार्यक्रम नवा एकूण या राजकीय विचार नवा काय आहे हे घेऊन हे सगळं करायचं असतं. दुर्दैवानं सगळ्या बहुतेक राष्ट्रीय पक्षांना त्याबाबत अपयश आलेलं आहे. मला नाही वाटत या निवडणुकीनंतरही गोव्यासाठी काहीतरी चांगलं विधायक वाढून ठेवलेलं आहे. त्यामुळे आता मतदारांवर एक जबाबदारी आलेली आहे. ती जबाबदारी काय आहे की कोणीही राजकीय पक्ष येऊ दे, सगळे राजकीय पक्ष इथून तिथून सारखे आहेत, सगळे नेते इथून तिथून सारखे आहेत. तर मला वाटतं लोकांनी आता एक आपसामध्ये चर्चा करून स्वतःचा अजेंडा ठरवला पाहिजे. आम्ही गोमंतकमध्ये मागचे 2 महिने त्याचाच विचार करतो आहोत. गोमंतक लोकांकडे जाऊन त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी सुसंवाद साधून लोकांचा जाहीरनामा बनवू पाहते आणि मला वाटतं तो जाहीरनामा आपण लोकांकडे आम्ही नेऊ. तुम्ही सांगा की हे नेते पाहिजेत, हा राजकीय पक्ष पाहिजे की हा जाहीरनामा पाहिजे. मला वाटतं या विषयावरती आपण सतत बोलत राहू.